आपणा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण फ्राय कारल्याची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, ही कारले आपण अशी चिरून घ्यायची। जाड बिया असल्या तर त्यातल्या या बिया आहेत ना, काढून घ्यायच्या आणि अशी चिरून घ्यायची। आणि जर कवळ्या बिया असल्या तर असं चिरायचं, काढायची नाही। कवळ्या बिया असल्या तर या प्रकारे चिरायचं। त्यासाठी फोडणीसाठी लागणारं साहित्य जिरं, मोहरी, लसूण, हिंग, तिखट, हळद आणि धण्याचं पूड। एवढ्या साहित्यात आपल्याला छान फ्राय कारल्याची भाजी आपल्याला बनवायची आहे। आता आपण बनवून घेऊ। हे बघा, आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे। आता आपण तेल तापलं की त्यात मोहरी आणि जिरं टाकू। तर जिरं मोहरी चांगली तडतडली, आपण जाडसर असा ठेचलेला लसूण टाकू। लसूण भरपूर टाकायचा, चवीला छान लागते। यातलं लसूण छान लागतं। आता आपण थोडासा हिंग घालू। फोडणी चांगली खमंग करून घ्यायची। आता आपण हे चिरलेलं कारलं घालू। ज्यांना कारलं आवडत नाही ना, ते पण खातील अशा प्रकारे कारल्याची भाजी केली तर। कारण आपल्याला याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे। आपल्याला या तेलावरच चांगली भाजी परतवायची आहे। त्याला तेल थोडं जास्त लागतं, थोडं टाकायचं तेल चांगलं जरा, आणि छान तेलावर परतवून घ्यायची। ती छान तेलावर परतवून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये ती चांगली फ्राय होतात आणि त्याचा कडूपणा पण कमी होऊन जातो आणि खूप छान लागते। ही साईड डिश म्हणून पण तुम्ही करू शकता। रोजच्या आपल्याला डब्याला नेण्यासाठी पण छान आहे ही भाजी। झटपट होते, काहीच वेळ नाही लागत भाजी व्हायला। तर अशी काप करून घेतले ना, अशी भाजी लवकर शिजते असे काप करून घेतल्यावर। फक्त थोडं तेल चांगलं लागतं जरा याला। अशी छान परतवून घ्यायची। आता आपण याच्यावर झाकण ठेवू। मध्ये मध्ये आपण परतत राहायच्या। आता आपण 5-10 मिनिटांनी बघू, झाकण ठेवून घेऊ आपण। मध्ये मध्ये आपण असं बघत राहायचं। अशी छान ती तेलावरच छान खरपूस आपण परतवत राहायची। पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला, म्हणजे त्यातला जो कडूपणा आहे ना, तो सगळा तेलामध्ये सगळा जळून जातो सर्व, आणि कारली अजिबात कडू नाही लागत। आता आपण भाजी बघूया। बघा, अशी छान तेलावर अशी छान फ्राय करून घ्यायची। बघा, अजिबात आपण पाण्याचा वापर नाही केला। ती छान फ्राय करून घ्यायची। ही भाजी औषधी भाजी आहे, डायबिटीस लोकांना पण चालते आणि लहान मुलांना पण असं महिन्यातनं 1 ते 2 वेळा ही भाजी द्यायची। जंतुनाशक आहे आणि पौष्टिक भाजी आहे। फायबर या भाजीत भरपूर प्रमाणात फायबर आहे। आता आपण याच्यामध्ये तिखट, हळद आणि धनेपूड हे घालून घेऊ आपण आता। आणि आता आपण मिक्स नाही करायचं अजून, आपण असं 5 मिनिटं झाकून ठेवायचं। आता आपण भाजीमध्ये मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ।
आता आपल्याला मिक्स करायचं आहे. आपण असं काय केलं म्हणजे आपलं तिखट हळद जळत नाही आणि चवीला पण खूप फरक पडतो. असं करून बघा नक्की. हे बघा आपलं अजिबात तिखट जळालं नाही. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आता आपलं कारलं हे शिजत आलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं पूड पण घालतात, काही जण ओलं खोबरं पण घालतात, पण आम्हाला अशी फ्राय आवडते म्हणून आम्ही अशी फ्राय भाजी करतो. साईड डिश म्हणून पण वरणपोळीबरोबर, वरण भाताबरोबर, डब्याला नेण्यासाठी अशी फ्राय भाजी खूप छान लागते. आवडत असल्यास आपण दाण्याचं जाडसर पूड घालायचं किंवा ओलं खोबरं किसलेलं घालायचं. आता आपण परत 5 मिनिटं झाकण ठेवू. आता आपली भाजी होत आलेली आहे. ते सगळं हळद तिखट मीठ सगळं सामान एकसारखं लागावं ना, म्हणून आपण 5 मिनिटं परत झाकण ठेवू. हे बघा आपली भाजी झालेली, शिजलेली भाजी आपली. झाली आपली भाजी, शिजली. हे बघा शिजली आपली भाजी. आता आपण सर्व करू. गॅस बंद करूया. ही भाजी तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता. अगदी खराब होत नाही, 2-2 दिवस राहते ही भाजी. अशी आपण नुसती घरामध्ये जरी अशी झाकून ठेवली ना करून, तरी पण ही भाजी खराब होत नाही, कारण याच्यात अजिबात पाण्याचा अंश नाही आहे. आपण तेलावर चांगली परतवून घेतलेली आहे. आता आपण सर्व करूया. मुलांना डब्याला देण्यासाठी पण आहे, वर्किंग वुमनला डब्याला नेण्यासाठी पण खूप छान आहे ही भाजी. आणि खराब पण होत नाही, अगदी 2-2, 3-3 दिवस राहते ही. बाहेर पण राहते ही भाजी, प्रवासात पण नेऊ शकता. आणि चवीला अप्रतिम लागते. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा आणि मला सांगा ही भाजी कशी झाली ते. हे बघा आता आपण ही सर्व करून घेतली भाजी. हे बघा माझी भाजी तुम्हाला आवडली का? रेसिपी आवडली का? नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.